उन्हाळ्यात तुम्हाला पण घामोळ्यांचा त्रास होतो का? घामोळ्यांचा त्रास होत असेल तर काय उपाय करावे हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. तर घामोळ्यांची समस्या टाळण्यासाठी शरीराची स्वच्छता राखणं फार गरजेचं असतं. याकडे दुर्लक्ष केलं ना तर त्वचासंबंधी गंभीर आजार होऊ शकतात. सोपे घरगुती उपाय करूनही ही समस्या तुम्ही दूर करू शकता. चला पाहूयात काय आहेत ते उपाय. नंबर वन, मुलतानी माती. मुलतानी माती घामोळ्यांच्या समस्येवर रामबाण उपाय मानलं जातं. घामामुळे त्वचेवरील बंद झालेली जी छिद्रे असतात मुलतानी मातीमुळे मोकळी होतात. यातील दुर्गंध विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात. यातील पोषक घटकांमुळे त्वचा फ्रेश होण्यासाठी मदत होते. जीवघेण्या उकाड्यामध्ये मुलतानी मातीचा वापर केला तर त्वचेला थंडावा सुद्धा मिळतो. गुलाब पाणी आणि मुलतानी माती एक एक चमचा घ्या, पेस्ट बनवा, घामोळ्या आलेल्या ठिकाणी लावा, 20 मिनिटांसाठी तसंच ठेवा. त्यानंतर थंड पाण्याने त्वचा स्वच्छ धुवून घ्या. नियमित हा उपाय केला तर घामोळ्यांचा त्रास हा लवकर कमी झालेला तुम्हाला दिसून येईल. नंबर टू, काकडी. काकडीमुळे घामोळ्यांचा त्रास कमी होऊ शकतो. काकडीचा फेस मास्क लावला ना त्वचेवर तर चमक येते आणि थंडावा सुद्धा मिळतो. घामोळ्यांपासून सुटका मिळवण्यासाठी काकडीचे स्लाइस कापून घ्या. काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्या. यानंतर घामोळ्यांवर ते स्लाइस डायरेक्टली अप्लाय करा, ठेवून द्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काकडीची पेस्ट बनवून सुद्धा डिरेक्टली अप्लाय केली तरीही चालेल, उत्तम रिझल्ट्स मिळतील. नंतर ते पाण्याने धुवून घ्या. नंबर थ्री, कोरफड जेल. कोरफडमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक गुणधर्म असतात. या घटकांमुळे आपले उन्हाच्या त्रासापासून संरक्षण होण्यासाठी मदत मिळते. सूर्याच्या हानिकारक किरणांमुळे होणारा जो सनबर्नचा त्रास आहे तोही कमी होतो. कोरफड जेलचा योग्य पद्धतीने वापर केला तर तुम्हाला घामोळ्यांचा त्रास होणार नाही. शरीरावरील रॅशेससुद्धा कमी होतील. यासाठी दिवसातून 2 वेळा कोरफड जेल डिरेक्टली स्किनवरती अप्लाय करा. रात्री झोपण्यापूर्वी शरीरावर अप्लाय केलं आणि झोपलात तर तुम्हाला खूप छान वाटेल, खूप आराम मिळेल आणि खूप थंड फील होईल. नंबर फोर, बर्फ. घामोळ्यांमुळे त्वचेची जळजळ होते. हा त्रास बर्फामुळे कमी होतो. बर्फामुळे आपल्याला त्वचेला थंडावासुद्धा मिळतो. पण त्वचेवर कधीही डायरेक्ट बर्फ अप्लाय करू नये. एका कॉटनच्या कापडामध्ये 2 ते 3 आईस क्यूब्स घ्या आणि घामोळ्यांवर हलक्या हाताने तुम्हाला ते रब करायचे आहेत. असं केल्याने तुम्हाला खूप आराम मिळेल, शिवाय घामोळ्यांचा त्रासही लवकर बरा होईल. शिवाय काही टिप्स आहेत, ते सुद्धा तुम्हाला फॉलो करायचे आहेत, तेही जाणून घेऊयात. जास्त गरम पाण्याने उन्हाळ्यात आंघोळ करू नका. आहारामध्ये फळं आणि हिरव्या भाज्यांचा समावेश करा. जास्त प्रमाणात पाणी प्या. डिटॉक्स डाएट नक्कीच फॉलो करा. त्याशिवाय तुमच्या दिवसभराच्या डाएटमध्ये दही, ताक, नारळ पाणी, लिंबू पाणी हे नक्की असू द्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की उन्हामुळे जर घामोळ्या येत असतील तर त्यावर कोणते सोपे उपाय करावेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला सुचवायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. पाहत रहा लोकमत सखी.